महानगरपालिका क्षेत्रामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी अगदी पहिल्या दिवसापासून महानगरपालिकेचा प्रत्येक कर्मचारी राबत आहे. महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागाचे स्वच्छता कर्मचारी, मुकादम, स्वच्छता निरीक्षक, वैद्यकीय आरोग्य अधिकारी हे सतत फील्डवर असतात. त्यासोबत वैद्यकीय आरोग्य विभागाचे ANM, आशा वर्कर, मेडिकल ऑफिसर्स, वैद्यकीय आरोग्य अधिकारी हे सुद्धा फील्डवर वेगवेगळ्या कामानिमित्त वेगवेगळ्या कुटुंबांना भेट देत असतात. मात्र गेल्या 3 ते 4 दिवसामध्ये आमच्या ह्या कर्मचाऱ्यांना अपमानास्पद वागणूक देणे, त्यांना कामापासून रोखणे, अयोग्य माहिती देणे किंवा वेळप्रसंगी त्यांच्या अंगावर जाणे अशा घटना घडत असल्याच्या तक्रारी महानगरपालिकेकडे प्राप्त झालेल्या आहेत. महानगरपालिका कर्मचारी जेव्हा फील्डवर जातो तेव्हा तो सगळ्या प्रकारच्या प्रिकॉशन्स घेऊनच जातो. महानगरपालिका कर्मचारी स्वतःची पूर्ण दक्षता घेत असल्यामुळे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना कोणीही अडवण्याचं किंवा त्यांना कुठलीही माहिती त्याच्यापासून दडवण्याचं कुठलंही कारण नाही. त्यामुळे नागरिकांना मी आवाहन करतो की महानगरपालिका कर्मचाऱ्यांना सहकार्य करावं, त्यांना जेवढी माहिती अपेक्षित आहे तेवढी त्यांना उपलब्ध करून द्यावी. आणि महानगरपालिकेचे वैद्यकीय विभागाचे कर्मचारी जर वैद्यकीय तपासणीसाठी आले तर आपल्या कुटुंबातले सर्व घटक त्या वैद्यकीय अधिकाऱ्यांकडनं सगळ्याची तपासणी करून घ्यावी. यानंतरही जर अशा स्वरूपाच्या तक्रार प्राप्त झाल्या, आमच्या कुठल्याही कर्मचाऱ्याला जर शिवीगाळ करणं, त्याला अडवणं, त्याला काम करू न देणं, त्याच्यापासून माहिती दडवणं असे प्रकार जर निदर्शनास झाले तर महानगरपालिकेच्या वतीने शासकीय कामात अडथळा आणण्या प्रकरणी आणि नैसर्गिक आपत्तीच्या अंमलबजावणीत अडथळा आणल्या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात येईल याची मी सर्वांना सूचना देतो.